त्यानंतर अर्थशास्त्र जर विषय बघितला तर सार्वजनिक वित्त हा 100% मार्क मिळवून देणारा विषय आहे. सार्वजनिक वित्तावरती 2 क्वेश्चन तुम्हाला दिसतातच. 2013 ते 2019 जर बघितलं तर साधारणतः 25 क्वेश्चन हे डायरेक्टली सार्वजनिक वित्तावरती आलेत. 2011 ते 2019 बघितलं तर गट ब आणि गट क चे मिळून 45 प्रश्न या सार्वजनिक वित्तावरती विचारलेत. तर बघा तुम्हाला एक अंदाज आला असेल की किती महत्त्वाचा विषय आहे. बँकिंग प्रणालीवरती सुद्धा साधारणतः 25 क्वेश्चन आले 2013 ते 2019 मध्ये गट ब आणि गट क च्या एक्झाम्सला. त्यानंतर तेवढाच तोलामोलाचा मुद्दा आहे तो म्हणजे पंचवार्षिक योजना. सार्वजनिक वित्तावरती, बँकिंग प्रणालीवरती जेवढे क्वेश्चन आलेत तसेच क्वेश्चन तुम्हाला पंचवार्षिक योजनांवरती दिसतील. मग कुठल्या पंचवार्षिक योजनेला काय टोपण नाव होतं, त्याचा कार्यकाल काय होता, त्यांनी ठरवलेलं त्याचा ग्रोथ रेट काय ठरवला होता आणि ॲक्च्युअली त्यांना काय अचीव्ह करता आला, हे क्वेश्चन पंचवार्षिक योजनांवरती विचारलेत. आणि काही महत्त्वाची धरणं वगैरे बांधली असतील त्या योजनेमध्ये किंवा काही महत्त्वाचे पॉलिटिकल इव्हेंट झाले असतील, आणीबाणी लागू झाली होती, त्यानंतर कधी मग पंचवार्षिक योजनेला सुट्टी देण्यात आली होती, तर हे सगळे मुद्दे विचारलेले आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर कृषी, उद्योग आणि सेवा क्षेत्र हे कंपॅरेटिव्हली आपल्याला आयोगाने विचारले. कंपॅरेटिव्ह म्हणजे कसं की जर एवढी ग्रोथ ही कृषी उद्योगामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये झाली असेल तर उद्योग क्षेत्रामध्ये एवढी झाली आहे, सेवा क्षेत्रामध्ये एवढे योगदान आहे आपल्या GDP मध्ये, तर असं थोडं कंपॅरिझन करून आपल्याला क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे. परकीय व्यापार सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बेरोजगारी आणि दारिद्र्य. सर्रास दारिद्र्य व बेरोजगारी असं लिहिलेलं असतं. थोडंसं मी इथं उलटं केलं आहे, कारण बेरोजगारी जर असेल तर भविष्यामध्ये त्याचं रूपांतर दारिद्र्यामध्ये होतं. ठीक आहे. त्यानंतर लोकसंख्या, राष्ट्रीय उत्पन्न. आता लोकसंख्या इथे करताना कसं करणार तर अहवालांच्या आधारावरती. लोकसंख्येमध्ये सुद्धा आता जसं भूगोलामध्ये लोकसंख्या करणार आहे ना, तर तिथं काय करणार, घनता किती होती, सेक्स रेशो काय होता, त्यानंतर कुठलं राज्य क्रमवारीनुसार कितव्या क्रमांकावरती आहे, महाराष्ट्रामध्ये सेक्स रेशो काय आहे, तर त्या पद्धतीने तिकडं भूगोलामधली लोकसंख्या करणार. इकॉनॉमिक्समध्ये लोकसंख्या करताना कसं करायचं आहे तर अहवालांवरती आधारित. त्यानंतर साक्षरता दर वगैरे काय होता, तर अशा पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये लोकसंख्या विषय अभ्यासायचा आहे. ठीक आहे. राष्ट्रीय उत्पन्नावरती क्वेश्चन आलेले आहेत. अर्थव्यवस्थेशी संदर्भात ज्या महत्त्वाच्या संकल्पना असतात अर्थशास्त्रामधल्या संकल्पना, तर ह्या तुम्हाला बघायच्यात. जास्त क्वेश्चन नाहीत आले, मात्र एखादा क्वेश्चन विचारलेला आहेच. ठीक आहे. आणि साधारणतः याचं वेटेज सुद्धा 15 क्वेश्चन्स आहे. तर 15 क्वेश्चन जर इथे तुम्हाला 10 टॉपिकमध्ये मिळत असतील तर काय हरकत आहे, 10च्या 10 टॉपिक अगदी नीट करायला, डिटेलमध्ये करायला 15 क्वेश्चन्स तुम्हाला इथून दिसतीलच. ठीक आहे. आणि अर्थशास्त्र हे महत्त्वाच्या योजना किंवा सध्या जे महत्त्वाची धोरणं असतील, जे महत्त्वाचे कार्यक्रम, गव्हर्नमेंट स्कीम ज्या होत्या, याशिवाय अर्थशास्त्र कंप्लीट होत नाही. अर्थशास्त्र म्हणजे बेस अधिक करंट याचं कॉम्बिनेशन असतं. तर हे अजिबात विसरू नका. फक्त बेसिक करण्यात अर्थ नाही, रिसेंट जे काही योजना वगैरे झालेल्या आहेत यांवरती सुद्धा तुमचं लक्ष असायला पाहिजे. ठीक आहे. तर असा हा अर्थशास्त्र विषयामधले महत्त्वाचे घटक.